छान गोष्ट आहे. आमच्यासारख्याला वजन कमी करावं वाटतं. In this lecture, we will see the applied part of the respiratory system. Till last lectures, we have studied the normal respiratory passage and the process of respiration and how it is controlled by pons and medulla or the brain. In this lecture, we will study disorders of respiratory system. That means the common diseases or disorders that are associated with the respiratory systems we will study. First disease is emphysema. Emphysema is related with the lower respiratory tract. It is caused due to over smoking and air pollution, and the symptoms are breakdown of alveoli. The alveoli, that is the terminal part of bronchioles, the sac-like portion of bronchioles, that is broken down. And that means as the alveoli are broken, the respiratory surface is also broken down. And other symptom is shortness of breathing. Why there is shortness? As there is no respiratory surface or it is less, the exchange of gases is also occurs for very short duration, and so there is shortness of breath, depth is decreased. Then what will be the treatment? Quit smoking, that smoking should be avoided or it is completely stopped. Avoid polluted air, and administration of oxygen to relieve the symptoms. To administrate the oxygen. Why? Because due to shortness of breathing, the removal of carbon dioxide is also at lower level. So within the blood, oxygen percentage decreases. And that causes multiple symptoms, and to reduce that symptoms, oxygen should be given to the person. And the best treatment is to avoid smoking. Number second is chronic bronchitis. Bronchitis, it is the inflammation of bronchi. What are bronchi? Bronchi are the branches of trachea. And that bronchi get swollen or inflamed, and the condition is chronic. Causes are again smoking and air pollution. Due to smoking, there is continuous irritation of the bronchi. Smoking mule bronchi chi ji ciliary epithelium ahe kiwa ji epithelium ahe तिच्यामध्ये इरिटेशन होत राहते. एअर पोल्युशनमुळे सुद्धा तिथलं इपिथिलियम हे इरिटेट होत राहते, आणि त्यामुळं त्या ठिकाणी सूज येते, इन्फ्लॅमेशन होत आहे, आणि हे दीर्घकाळापर्यंत पाहायला मिळतं आहे. म्हणून क्रॉनिक ब्रॉन्कायटिस. द सिम्पटम्स आर कफिंग अँड शॉर्टनेस ऑफ ब्रीथ. या ठिकाणी कफिंग आहे, एअर पोल्युशन यामुळे जे इरिटेशन आहे, पार्टिकल्स बाहेर फेकण्यासाठी कफिंग हे लक्षण, आणि ब्रीदिंगचं जी डेप्थ आहे ही सुद्धा कमी होते, दॅट इज शॉर्टनेस ऑफ ब्रीथ. मग ट्रीटमेंट काय? कॉजेस आहे स्मोकिंग अँड एअर पोल्युशन, त्यामुळे ट्रीटमेंट सोपं आहे. अवॉइड स्मोकिंग, अवॉइड पोल्युटेड एअर, अँड इफ पॉसिबल मूव टू वार्मर अँड ड्रायर क्लायमेट. वार्म, ज्या ठिकाणी तुलनेनं टेम्परेचर थोडं जास्त आहे अशा ठिकाणी थांबायला पाहिजे, जेणेकरून इन्फ्लॅमेशन जे आहे हे कमी होईल. थर्ड वन इज अक्यूट ब्रॉन्कायटिस. सिमिलर ब्रॉन्कायटिस आहे, दॅट मीन्स इट इज द इन्फ्लॅमेशन ऑफ ब्रॉन्काय. इन्फ्लॅमेशन म्हणजे तीन महत्त्वाचे लक्षण असतात. इन्फ्लॅमेशन म्हणजे
पहिला आहे लोकल रेडनेस, ब्रॉन्कायमध्ये रेडनेस येईल, त्या ठिकाणी स्वेलिंग आहे, आणि राईज इन टेम्परेचर म्हणजे टेम्परेचर असतं आहे. अगेन ब्रॉन्काय इरिटेट आहेत त्यामुळे शॉर्टनेस ऑफ ब्रीद आहे, आणि येलो म्युकस कफ्ड अप म्हणजे जी थुंकी आहे किंवा जो बेडका आहे तो येलो कलरचा पाहायला मिळतो. आता दोन्ही ब्रॉन्कायटिसच आहेत, परंतु एक आहे क्रॉनिक ब्रॉन्कायटिस आणि दुसरा आहे अक्यूट ब्रॉन्कायटिस. अक्यूट दॅट मीन्स सडन, जे कॉजेस आहेत व्हायरस आणि बॅक्टेरिया यांच्यामुळं जेव्हा लगेच लक्षणं पाहायला मिळतात दॅट इज अक्यूट ब्रॉन्कायटिस. आणि जेव्हा स्मोकिंग आणि एअर पोल्युशन यासारख्या कारणांमुळे जेव्हा ब्रॉन्कायटिस आहे, हे कारणं दीर्घकाळ जेव्हा होतील तेव्हा जी लक्षणं असतात ती क्रॉनिक ब्रॉन्कायटिसची आहेत. मग अक्यूट ब्रॉन्कायटिसचे कॉजेस दॅट इज द व्हायरस अँड बॅक्टेरिया, अँड सिम्टम्स आर इफ देअर इज बॅक्टेरियल इन्फेक्शन टू किल द बॅक्टेरिया यूज अँटीबायोटिक्स, ॲज देअर इज कफ येलो म्युकस इज देअर सो अँटी कफ मेडिसिन्स अँड यूज व्हेपोरायझर्स. व्हेपोरायझर्स म्हणजे वाफ घेणं ज्यामुळं इन्फ्लामेशन जे झालं आहे, जे सूज आहे, जे रेडनेस आहे, यासारखी लक्षणे ही सिम्प्टोमॅटिकली कमी होतात. व्हायरस असल्यामुळं देअर इज नो अँटीव्हायरल ट्रीटमेंट, ओनली बॅक्टेरियल ऑर द अँटीबायोटिक्स आर टेकन, आणि इतर जी लक्षणं आहेत त्या लक्षणांच्या अनुसार ट्रीटमेंट ही केली जाते. सायनोसायटिस, सायनसेस आर द एअर पॅसेजेस. आता सायनोसायटिस, कोणत्याही ठिकाणी आयटिस हा शेवटचा शब्द आला दॅट मीन्स इट इज इन्फ्लामेशन ऑफ सायनसेस. व्हॉट आर सायनसेस? सायनसेस आर द एअर पॅसेजेस इन द स्कल. जे स्कल बोन आहेत त्यांच्यामध्ये काही एअर स्पेसेस असतात, एअर पॅसेजेस असतात, त्यांना सायनस असं म्हणतात. आणि जेव्हा या सायनसवर इन्फ्लामेशन, सूज येते, रेडनेस लक्षण पाहायला मिळतं आहे, तेव्हा त्याला सायनोसायटिस असं म्हणतात. व्हॉट आर कॉजेस? अगेन व्हायरस अँड बॅक्टेरियल इन्फेक्शन जर असेल तर त्यामुळे सायनोसायटिस होतो. द सिम्टम्स आर इन्फ्लामेशन ऑफ सायनसेस. इन्फ्लामेशन म्हणजे पुन्हा देअर इज रेडनेस इन द सायनसेस, देअर इज स्वेलिंग इन द सायनसेस, इन्क्रीज इन टेम्परेचर अँड म्युकस डिस्चार्ज. ट्रीटमेंट काय असेल मग? इफ इट इज बॅक्टेरियल इन्फेक्शन टेक अँटीबायोटिक्स अँड डी कंजेस्टंट. आता डी कंजेस्टंट काय आहे? जेव्हा सायनस हे नॉर्मल आहेत, त्यांच्यावर सूज नाही, म्हणजे एअर पॅसेज हा मोठा आहे, मोकळा आहे, आणि त्यामुळं हवा आत बाहेर होण्यासाठी योग्य ती किंवा आवश्यक तेवढी जागा ॲवेलेबल आहे, परंतु ज्यावेळेस त्या सायनसेसवर सूज येते म्हणजे एअर पॅसेजेससाठी आवश्यक असणारी जी मोकळी जागा आहे ती कमी होते आणि कंजेशन त्या ठिकाणी तयार होते, रेडनेस किंवा कंजेशन. मग डीकंजेस्टंट काय करतील? आलेली जी सूज आहे, इन्फ्लामेशन जे झालं आहे ते कमी करतील आणि त्यामुळं त्यावरची सूज कमी होऊन एअर पॅसेज हा मोकळा होईल. अगेन यूज व्हेपोरायझर. सिमिलरली वाफ घेण्याचाही तोच उद्देश आहे की सायनसवर जी आलेली सूज आहे ती कमी होईल आणि एअर पॅसेज हा मोकळा होईल. म्हणजे ट्रीटमेंट काय? सिम्प्टोमॅटिक झाली, बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे तर त्यांना मारणारे अँटीबायोटिक्स, आणि इतर जी लक्षणं आहेत म्युकस डिस्चार्ज किंवा नेझल कंजेशन, तर ह्यासाठी डीकंजेस्टंट आणि व्हेपोरायझर अशी सिम्प्टोमॅटिक ट्रीटमेंट ही दिली जाते. नेक्स्ट इज द लॅरिंजायटिस. आता लॅरिंग्स आपल्याला माहिती आहे, इट इज ऑल्सो ॲक्टिंग ॲज अ साऊंड बॉक्स. लॅरिंग्स लॅरिंजायटिस आहे म्हणजे सिमिलरली देर इज इन्फ्लामेशन ऑफ लॅरिंग्स, इन्फ्लामेशन ऑफ वोकल कॉर्ड्स, कारण त्या ठिकाणी साऊंड बॉक्स आहे, आपण ज्याच्याद्वारे बोलतो तो बॉक्स आहे, ज्याच्यामध्ये वोकल कॉर्ड असतात, त्यांच्यावरही सूज येते. व्हॉट आर द कॉजेस? दॅट इज व्हायरस अँड बॅक्टेरिया. अगेन इन्फ्लामेशन किंवा इन्फेक्शनमुळं होणार आहे. मग लक्षणं काय आहेत? दॅट इज इन्फ्लामेशन ऑफ लॅरिंग्स, इन्फ्लामेशन ऑफ वोकल कॉर्ड, सोर थ्रोट,
सोर थ्रोट म्हणजे घसा बसणे किंवा आवाज बरोबर न येणे. अगेन हॉर्सनेस ऑफ व्हॉइस, घोगरा आवाज येणे. म्युकस बिल्डअप अँड कफ, म्युकस आहे त्या ठिकाणी थुंके जास्त प्रमाणात तयार होईल, बेडका जास्त प्रमाणात तयार होईल आणि कफ हे एक महत्त्वाचे लक्षण आहे. देन व्हॉट इज ट्रीटमेंट? सोपं आहे. इफ बॅक्टेरियल इन्फेक्शन इज देअर देन अँटीबायोटिक्स. कफ आहे त्याच्यामुळं कफ मेडिसिन. वोकल कॉर्डवर सूज आलेली आहे आणि त्याच्यामुळे जर आपण जास्त बोलायचा प्रयत्न केला तर ती सूज वाढेल आणि त्यामुळे ट्रीटमेंट आहे व्हॉइस रेस्ट, शांत राहणे, न बोलणे. अवॉइड इरिटंट्स लाईक स्मोक. ज्या ठिकाणी एअर पोल्युशन आहे किंवा धूर जास्त आहे अशा ठिकाणी न जाणं, कारण त्या स्मोकमुळे, जसं आपण पाहिलं की अक्यूट आणि क्रॉनिक ब्रॉन्कायटिसमध्ये त्या स्मोकमुळे इरिटेशन होतं आहे, तिथली म्युकस मेम्ब्रेन जी आहे, तिथलं इपिथिलियम जे आहे हे डॅमेज होतं आहे, त्यामुळं इरिटंट, स्मोकसारखे जे इरिटंट्स आहेत दे शुड बी अवॉइडेड. आता इथपर्यंतचे जे डिसीजेस होते म्हणजे क्रॉनिक ब्रॉन्कायटिस, अक्यूट ब्रॉन्कायटिस, सायनसायटिस अँड लॅरेंजायटिस, हे जे डिसीजेस आहेत हे अप्पर रेस्पायरेटरी ट्रॅकपर्यंतचे आहेत, ब्रॉन्कायपर्यंतचे आहेत. एम्फायझिमा, निमोनिया, अस्थमा हे जे डिसीजेस आहेत हे लोअर रेस्पायरेटरी ट्रॅकचे डिसीजेस आहेत. मग नेक्स्ट बघू आपण निमोनिया. निमोनिया इट इज द इन्फ्लामेशन ऑफ लंग्स. जेव्हा लंग्सवर सूज येते तेव्हा त्याला निमोनिया असं म्हटलं जातं. मग कॉज काय आहे? सिमिलर, बॅक्टेरियल अँड व्हायरल. म्हणजे होतं आहे काय, जेव्हा अक्यूट ब्रॉन्कायटिस किंवा रायनायटिस, सर्दी होणे यासारखे लक्षणं जर दीर्घकाळ असतील, म्हणजे तेच इन्फेक्शन जर जास्त दिवसांकरता असेल, तर दॅट इज कन्व्हर्टेड इन टू निमोनायटिस. कॉजेस आर बॅक्टेरियल ऑर व्हायरल. सिम्टम्स काय आहेत? इन्फ्लामेशन ऑफ लंग्स आहे, लंग्सवर सूज आहे. इट मे बी माइल्ड ऑर सिवियर, कमी प्रमाणात असू शकते किंवा अधिक प्रमाणात असू शकते. कफ, फीवर, शॉर्टनेस ऑफ ब्रीथ, चिल्स, या ठिकाणी पेशंटला थंडी वाजून ताप येतो. स्वेटिंग, थोड्या प्रमाणात घामही येतो. चेस्ट पेन. आता चेस्ट पेन हे लक्षण का आहे? कारण लंग्स आर लोकेटेड इन द थोरॅसिक कॅव्हिटी. चेस्ट रिजनमध्ये लंग्स आहेत, या लंग्सवर सूज आलेली आहे आणि त्याच्यामुळं चेस्ट पेन हे लक्षण पाहायला मिळतं. ब्लड इन म्युकस. बऱ्याच वेळा जी थुंकी आहे त्याच्यामध्ये रक्त पाहायला मिळते. देन ट्रीटमेंट, कन्सल्ट फिजिशियन इमिडिएटली. लवकरात लवकर ट्रीटमेंट घेतली पाहिजे. बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे तर अँटीबायोटिक्स हे बेस्ट काम करतात. त्याशिवाय कफ मेडिसिन्स, कारण कफ हे लक्षण आहे. आणि स्टे वार्म, वातावरण थोडं गरम ठेवलं पाहिजे, बिकॉज ड्यू टू कोल्ड टेम्परेचर ऑर ॲटमॉस्फियर कफ लाईक सिम्टम्स मे एक्झाग्रेटेड. कफसारखे जे लक्षणं आहेत ते वाढतात, त्याच्यामुळं आणखी इरिटेशन वाढतं आहे आणि आणखी सिम्टम्स वाढू शकतात, त्याच्यामुळं वार्मर प्लेसला थांबायला पाहिजे. बऱ्याच वेळा सायनसायटिस, रायनायटिस किंवा ब्रॉन्कायटिस हे नंतर निमोनियामध्ये कन्व्हर्ट होतात. फार कमी वेळेस डायरेक्ट निमोनायटिस ही डिसऑर्डर्स आपल्याला पाहायला मिळते. नेक्स्ट इज द अस्थमा. अस्थमा इज कॉज्ड ड्यू टू ॲलर्जी टू द पोलन ग्रेन्स, ॲलर्जी टू सम फूड मटेरियल, ॲलर्जी टू सम फूड ॲडिटिव्स, पेट हेअर ऑर एक्सेट्रा. आता अस्थमा जो आहे मोस्ट ऑफ ॲलर्जिक कंडिशनमध्ये पाहायला मिळतो. मग ही ॲलर्जी कोणत्याही वस्तूची असू शकते. पोलन ग्रेन म्हणजे पराकण, जसं आपण पाहतो बऱ्याच वेळा काँग्रेस गवताची खूप जणांना ॲलर्जी असते, त्या पद्धतीने. म्हणजे होतं आहे काय, जेव्हा हे ॲलर्जन्स ज्यांच्यामुळं ॲलर्जी क्रिएट होते हे जेव्हा आपल्या बॉडीमध्ये एंट्री करतील बाय माउथ ऑर बाय नोज, शरीर त्यांच्या अगेन्स्ट काही घटक तयार करतं आहे आणि त्यामुळं अस्थमासारखी आपल्याला लक्षणं पाहायला मिळतात. मग ही ॲलर्जी पोलन ग्रेनची असू शकते, काही फूड मटेरियलची असू शकते,
काही फूड ॲडिटिव्सचे असू शकते, म्हणजे टेस्ट बदलण्यासाठी जे काही प्रिझर्वेटिव्स किंवा ॲडिशनल सबस्टन्सेस फूडमध्ये ॲड केले जातात त्यांचीसुद्धा ॲलर्जी असू शकते. और पेट हेअर्स, जे काही पाळीव प्राणी आहेत, कुत्रा असेल, मांजर असेल, त्यांचे हेअर्स जर नाकाद्वारे शरीरामध्ये एंट्री केली तर तेसुद्धा ॲलर्जन्स म्हणून काम करतात. याशिवाय काही परफ्युम्स आहेत, काही ऑइल्स आहेत, काही कॉस्मेटिक प्रोडक्ट्स आहेत, दे मे अल्सो ॲक्ट ॲज ॲलर्जन्स. देन वॉट आर द सिम्टम्स? द फर्स्ट इम्पॉर्टंट सिम्टम इज कन्स्ट्रिक्शन ऑफ ब्रॉन्क्युअल. नाउ व्हॉट हॅपन्स इफ एनी ॲलर्जन विल एंटर इन अवर बॉडी, देन लोकल हार्मोन्स और प्रोस्टाग्लँडिन्स और हिस्टामिन्स आर प्रोड्यूस्ड बाय अवर बॉडी अँड दॅट कॉजेस contraction of bronchioles. Mucus buildup is also present. Wheezing, आता wheezing म्हणजे काय? एक सू सू असा आवाज येतो. हा आवाज कशामुळे येतो? जसं आपण पाहतो की बासरीमध्ये आपण काही ठिकाणी जर जे एअर पॅसेज सोडले त्या ठिकाणी जर आपण बोटांद्वारे ते एअर पॅसेज बंद केले आणि हवा आत फुंकली तर ज्या ठिकाणाहून त्या एअरला जाण्यासाठी पॅसेज मिळतो त्या ठिकाणाहून ती हवा जोरात बाहेर फेकली जाते आणि बाहेर पडताना ती एक विशिष्ट आवाज तयार करते. सिमिलर कंडिशन्स ऑकर इन अस्थमा. अस्थमामध्ये ब्रॉन्क्युअल्स जे आहेत, ज्यामधून हवा ही आत किंवा बाहेर फेकली जाते, त्या ब्रॉन्क्युअल्सच्या आतमधून सूज येते किंवा त्यांची डायमीटर ही कमी होते. आणि डायमीटर कमी झाल्यामुळं नॉर्मल जो एअर पॅसेज आहे त्याला जागा ही अपुरी पडते आणि जाणारी हवा ही फोर्सफुली जाते. आणि ही जेव्हा फोर्सफुली जात असते तेव्हा ती एक विशिष्ट प्रकारचा आवाज तयार करते अँड दॅट साऊंड्स आर कॉल्ड ॲज व्हीझिंग. देन डिफिकल्टी इन ब्रीदिंग. आता डिफिकल्टी इन ब्रीदिंग हे लक्षण काय आहे? ब्रॉन्क्युअल्सची डायमीटर कमी झाल्यामुळं नॉर्मल जेवढी एअर येण्यासाठी जेवढा पॅसेज अवेलेबल होता तो कमी होतो आणि कमी पॅसेजमधून हवेला आत येण्यासाठी एक प्रकारचं प्रेशर क्रिएट करावं लागतं आणि त्यामुळं डिफिकल्टी इन ब्रीदिंग हे लक्षण पाहायला मिळतं. देन व्हॉट शुड बी द ट्रीटमेंट? पहिलं महत्त्वाचं, इफ देअर इज एनी ॲलर्जी सो स्टे अवे फ्रॉम द ॲलर्जन्स. ज्या घटकांची ॲलर्जी आहे हे माहीत आहे त्यांच्यापासून दूर राहणे, दॅट इज द बेस्ट प्रिकॉशन फॉर अस्थमा. देन यूज ऑफ इनहेलंट्स. आता इनहेलंट्स म्हणजे श्वासाद्वारे जे औषधं आत सोडली जातात त्याला इनहेलंट्स असं म्हणतात. म्हणजे होईल काय, श्वासाद्वारे ते औषध आत गेले तर ब्रॉन्क्युअल्सवर आलेली जी सूज आहे ते कमी करतील, ब्रॉन्क्युअल्सला डायलेट करतील अँड दे विल ओपन द पॅसेज वे, येण्याजाण्याचा मार्ग मोकळा करतील. याशिवाय अवॉइड इरिटंट्स. जे काय इरिटेशन करणारे घटक आहेत, स्मोक आहे, एअर पार्टिकल्स आहेत, त्यांच्यापासून दूर राहणं. का? कारण त्या घटकांमुळंही पुन्हा ब्रॉन्क्युअल्स हे कॉन्ट्रॅक्ट होतील, त्यांची डायमीटर ही कमी होईल आणि व्हीझिंग किंवा अस्थमासारखे आपल्याला लक्षणं पाहायला मिळतील. लास्ट इज द ऑक्युपेशनल रेस्पायरेटरी डिसऑर्डर्स सच ॲज सिलिकोसिस अँड ॲसबेस्टोसिस. आता ऑक्युपेशनल म्हणजे काही व्यवसायामुळं होणारे रेस्पायरेटरी डिसऑर्डर्स. मग व्हॉट आर द कॉजेस? लाँग टर्म एक्सपोजर टू डस्ट पार्टिकल्स ऑफ सिलिका अँड ॲसबेस्टॉस पार्टिकल्स ड्युरिंग देअर ऑक्युपेशन. बरेच जण आपण पाहतो फरशीच्या दुकानावर काम करणारे किंवा मायनिंगमध्ये काम करणारे जे लोक आहेत दीर्घकाळ त्या फरशीच्या धुळीच्या संपर्कात किंवा मायनिंग ॲक्टिव्हिटीमुळं दीर्घकाळ ते त्या कॉन्टॅक्टमध्ये राहतात आणि त्यामुळं रेस्पायरेटरी ट्रॅकचा जो म्युकस मेम्ब्रेन आहे किंवा एपिथिलियल मेम्ब्रेन आहे त्यावर ते इरिटेशन करत असतात आणि त्यामुळे होणारे त्यांच्या व्यवसायामुळे आपल्याला त्यांच्यामध्ये जे लक्षणं पाहायला मिळतात त्या सगळ्यांना ऑक्युपेशनल रेस्पायरेटरी डिसऑर्डर्स असं म्हटलं जातं. म्हणजे जसं आत्तापर्यंत जे आपण डिसीजेस पाहिलेत यांना
काही बॅक्टेरिया, काही व्हायरस यासारखे कारणं होते. तर ऑक्युपेशनल रेस्पायरेटरी डिसऑर्डर्ससाठी त्यांचं ऑक्युपेशन किंवा त्या ठिकाणी असणारी जी काही डस्ट आहे, दॅट इज द मेन कॉज. देन व्हॉट आर सिम्पटम्स? इन्फ्लामेशन, फायब्रोसिस. इन्फ्लामेशन आहे, ब्रॉन्काय, ब्रॉन्क्युअल्स जे आहेत त्यांच्यामध्ये सूज येते आणि फायब्रोसिस तयार होतो. आता फायब्रोसिस म्हणजे काय? हे जे डस्ट पार्टिकल्स आहेत हे हेवी असल्यामुळं ते आपल्या रेस्पायरेटरी ट्रॅकमध्ये डिपॉझिट होत राहतात. जसं आपण पाहतो की साधे जे धुळीकण आहेत हे लाईट वेट असल्यामुळं सिम्पल कफिंगनी ते इझिली बाहेर टाकल्या जातात. परंतु हे जे हेवी पार्टिकल्स आहेत हे त्या इपिथिलियममध्ये डिपॉझिट होत राहतात आणि ह्या डिपॉझिशनमुळं त्या ठिकाणचे जे इपिथिलियम आहे ते त्या ठिकाणी फायब्रोसिससारखे घटक तयार करतात. अँड इन लाँग टर्म दे मे कॉज लंग डॅमेज. दीर्घकाळामध्ये लंग्ज हे डॅमेज होत असतात. देन व्हॉट इज ट्रीटमेंट? प्रोटेक्टिव्ह मास्क. म्हणजे होईल काय? जेणेकरून नाकाद्वारे, तोंडाद्वारे आत जाणारे हे जे डस्ट पार्टिकल्स आहेत ते या मास्कद्वारे ट्रॅप केले जातात अँड गियर ड्युरिंग देअर वर्क. त्यांच्या कामाच्या वेळेस त्यांनी हा मास्क वापरला तर डस्ट पार्टिकल ट्रॅप होतील आणि पुढे होणारी जी काही ॲक्शन आहे ती थांबवली जाईल आणि जे काही रेस्पायरेटरी डिसऑर्डर्स आहेत यांची लक्षणं कमी होतील. आता रेस्पायरेटरी डिसऑर्डर्स, ऑक्युपेशनल रेस्पायरेटरी डिसऑर्डर्समध्ये महत्त्वाचे दोन डिसऑर्डर पाहायला मिळतात. एक आहे सिलिकोसिस आणि एक आहे ॲसबेस्टोसिस. नाउ गो थ्रू द चार्ट, कॉजेस, सिम्पटम्स आणि ट्रीटमेंट. ही प्रत्येकांची वेगवेगळी आहे. अपर रेस्पायरेटरी ट्रॅकचे काही डिसीजेस आहेत, लोअर रेस्पायरेटरी ट्रॅकचे काही डिसीजेस आहेत, काही ऑक्युपेशनमुळं होणारे विशिष्ट असे डिसीजेस आहेत आणि त्यामुळे ट्रीटमेंट करत असतानाही त्यांच्या कारणाअनुसार ट्रीटमेंट ही करावी लागते. देन सॉल्व द क्वेश्चन्स. ते क्वेश्चनमध्ये जरी लिमिटेड डिसीजेस दिले असले तरी आपल्याला आन्सर इन वन लाईनसाठी सगळेच डिसीजेस हे नीट करायचे आहेत.